काय करताय? मस्त. मग काय बनवलं आज नाश्त्यामध्ये? तेच पोहे, उपीट, तेच शिरा वगैरे, तेच, दुसरं नसेल ना उपमा वगैरे. मग काहीतरी नवीन ट्राय करा. काय करणार? जे हेल्दी असायला पाहिजे, एकदम खमंग असायला पाहिजे, तर इडली ट्राय करा. मी आज घरी इडली बनवलेला आहे, तर तुम्हाला मी नक्की रेसिपी शेअर करणार. इडली तांदूळ भिजवल्यापासून दळल्यापासून इडली खायपर्यंत सगळं रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे आम्ही. करणार जर तुम्ही म्हणलं तर. आणि मस्त त्याच्यासोबत जे खोबऱ्याची चटणी राहते ती पण शेअर करणार तुमच्यासोबत. आणि सांबारची रेसिपी ती आहे, ती पण तुम्ही नाही म्हणलं तरी मी शेअर करणार आहे तुमच्यासोबत. तर सांबार, चटणी आणि हे जे इडलीचं आहे ते खूपच जास्त लाँग व्हिडिओ होऊन जातो, त्याच्यामुळे मी वेगळं त्याच्यासोबत व्हिडिओ शेअर करणार आहे. म्हणजे फक्त इडलीचं एक वेगळं व्हिडिओमध्ये, सांबारचं वेगळं व्हिडिओ आणि जे चटणी आहे खोबऱ्याची ती वेगळं व्हिडिओ आम्ही बनवणार आहे त्याच्यामध्ये. तर तुम्ही ते नक्की बघू शकता. मी वेगळं कारण खूप लांब होऊन जाणार, म्हणजे व्हिडिओ लंबा हो जाएगा. तर मग नक्की ट्राय करा आणि बघा किती छान लागणार आहे तुम्हाला. इडली पण एकदम छान होऊन जाता, मस्त हॉटेलसारखं. एकदा नक्की खाऊन बघा, विसरून जातात. बोर झाले का बेटा? त्यांना भूक लागलेली आहे आता मस्तपैकी, आहे ना? मग मी तुम्हाला इडली काढून देऊ. इडली झालेली आहे, चड्डण झालेलं आहे, तर घेऊन येते, दाखवते तुम्हाला. पण किती छान इडली झालेले आहेत आमचे, मस्त. सांबार आणि चटणी पण खूप भारी झालेली आहे. तर थोडंसं वेट करा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. अँड बेल. हां, बेल आयकन पण प्रेस करा त्याच्यामध्ये. ओके, मग मी घेऊन येते इडली घेऊन येते छानसं. चला मग एकदम खाण्यासाठी जशी तुम्हाला पाहिजे हॉटेलमधल्यासारखी जर तुम्हाला इडली खायची असेल तर मग आज बघूया आपण कसं बनवू शकतो एकदम सॉफ्ट हॉटेलसारखी इडली. तर त्याच्यासाठी मी तांदूळ घेतलेला आहे, एकदम स्वच्छ करून घेतलेला आहे. ठीक आहे, मग हे माप घेऊया आपण. हे ग्लास आहे, तुम्ही ह्याच्याने वाटी पण घेऊ शकता. तर मी हे 1 ग्लास, 2 ग्लास, 3 ग्लास आणि हे झालं 4 ग्लास तांदूळ. ओके, मग 4 ग्लास तांदूळ घेतलेले आहे आपण. आणि आपल्याला डाळ कशी घ्यायची आहे मोजमाप करून तुम्ही इडली बनवा, एकदम मस्त सॉफ्ट स्पंजी जशी हॉटेलमध्ये राहतात तसे इडली तुमचे होऊन येतील. तर हे आपण 4 ग्लास जे आहे तांदूळ घेतलेला आहे, ह्याला व्यवस्थित धुवून घेऊया. आणि धुतल्यानंतर ह्याला भिजू घालायला पाहिजे आपण, म्हणजे किमान 6 तास किंवा 7 तास तरी आपण हे तांदूळ आणि डाळ भिजू घालायचं. त्याच्यामधून त्याला मिक्सरमधून काढायचं आहे आपल्याला. तर हे झाली आपली तांदूळ. आणि आपण डाळ कशी घ्यायची आहे आता? डाळ घ्यायची आपल्याला उडदाची. एवढी उडदाची डाळ घ्यायची आहे. ओके, म्हणजे पूर्ण अजून ग्लास भरलेला नाही. आणि ह्याच्यामध्ये आपण टाकू मुगाची डाळ. मुगाची डाळ टाकायची आपल्याला. हे बघा, थोडंसं कमी आहे फक्त, मग त्याच्यामध्ये आपण मुगाची डाळ टाकू. माझी ही गावाची डाळ आहे, मग काही हरकत नाही. आपण भिजवलं ह्याला की मग ह्याचं जे वरचं पाठ आहे त्याची ते निघून येईल. तुम्ही दुकानातलाही वापरू शकता डाळ, त्याच्याने अजून छान येतील तुमचे, एकदम सफेद इडली होतील. पण माझ्याकडे आहे ही घरातली डाळ, तर मी हीच वापरणार आहे. बघा, ही एक ग्लास दोन्ही मिक्स केलेले डाळ हे आपल्याला घ्यायचे आहे. आणि ह्याच्यात आता आपल्याला टाकायचं आहे थोडेसे मेथीचे दाणे. हे मेथीचे दाणे आहेत, हे टाकायचे आहेत आपल्याला, जेणेकरून आपले इडलीसुद्धा चांगले होतील. आणि ह्याच्याने तुम्ही डोसासुद्धा एकदम छान बनवू शकता. तर ह्याच्यामध्येच टाकून द्यायचे तसे बस 1 चम्मच. मी मिक्सरमध्ये काढणार तेव्हा तुम्हाला दाखवते की अजून त्याच्यामध्ये काय टाकायचं आहे, जेणे तुमची जी इडली आहे ते एकदम हॉटेलसारखी होणार आहे. मग ते बघूया आपण जेव्हा मी ह्याला दळणार आहे. मग आता ह्याला ठेवून देऊ 6-7 तासासाठी. ह्याला व्यवस्थित जे पांढरं आहे ते निघून जायला पाहिजे. 2-3दा तुम्ही व्यवस्थित त्याला घासून धुवून घ्या. आणि त्याच्यानंतर मग त्याला 6-7 तासासाठी पाणी टाकून त्याला
ठेवून द्या, म्हणजे जेणेकरून डाळ आणि आपले जे तांदूळ आहे ते व्यवस्थित भिजून जातील. तर ह्याला मी व्यवस्थित धुवून घेणार आहे. मग भेटूया पुन्हा. हे बघा, हे तांदूळ स्वच्छ धुतले गेलेले आहेत, मस्त भिजवलेले, मस्त 6-7 भिजवल्याने असे किती छान हे झालेले, भिजले गेलेले. हो का, ही डाळ जी भिजू घातलेली होती, एवढं ह्याचा कचरा निघालेला आहे. माझी गावाकडची डाळ होती ना, म्हणून असं आलेलं आहे, कचरा निघालेला आहे एवढं. आणि हे डाळ आहे स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, तांदूळ डाळ. आणि जे मेन इन्ग्रेडियंट आता आम्ही मिक्स करणार आहे ते आहे पोहे. तर पोहे कसं करायचं आहे की ह्याला आपल्याला भिजू घालायचं आहे, ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे, ह्याला भिजू घालायचं आहे. त्याच्यामध्ये हे पोहेमध्ये मस्त म्हणजे 2 मूठ तुम्ही घ्या, ह्याच्यामध्ये पोहे टाका आणि त्याच्यामध्ये पाणी टाकून द्या. जास्त टाकलं तरी काय हरकत नाही. एकदम मऊसूत पोहे आपले भिजायला पाहिजे हे पोहे, ठीक आहे. मग तोपर्यंत आपण काय करू, आपण तोपर्यंत मिक्सरमध्ये हे तांदूळ आणि डाळ मिक्सरमधून काढून घेऊ. हे पोहे आपण नंतर थोडंसं भिजल्यावरती ॲड करता येईल तांदळामध्ये टाका. मग आधी आपण डाळ काढून घेऊ मिक्सरमध्ये. स्वच्छ धुतलेली डाळ आहे, आमचेच आहेत, थांबलेले आहेत पोझिशनमध्ये आता मिक्सरमध्ये काढायला डाळ. आता थोडंसं कामाला लावली बायको, आता इडली खायचेत ना उद्या, काम करावं लागणार आहे का नाही. ते आज लवकर आलेत व त्यांचा मूड चलो मी करतो म्हणून म्हणले, त्याच्यामुळे मग चालेल, मग जाऊ द्या म्हणले मी पण. मग करते, हेल्प करता असं बी माझी, जेव्हा मूड आला तेव्हा मदत करता. आता ही डाळ जी आहे ते आपण आधी डाळ काढून घ्यायची मिक्सरमधून. मस्त डाळ टाकून घ्या. एकदम छान निघाली बघा, कचरा खूप निघाला, म्हणजे खूपदा एवढा मोठा कचरा निघालेला आहे, खूपदा धुवावं लागलं मला. बस थोडंसं काढून घ्या, जास्त नका टाकू, थोडंसं टाका मिक्सरमध्ये. जास्त टाकल्याने ते फिरणार नाही आणि तुमचं मिक्सर पण खराब होऊ शकणार, कारण माझं आधी मिक्सर खराब झालेलं आहे, मला छान एक्सपिरियन्स आलेला आहे त्या गोष्टीचा. तर आता ह्याला मिक्सरमध्ये काढून घेऊ. एकदम बारीक पेस्ट करायचं आहे हे आपल्याला. ओके, बघू कशी झालेली आहे. पूर्ण नाही झालेली आहे अजून, डाळ आहे त्याच्यामध्ये. हां, थोडंसं जे आहे हे अशी जी बाजूचं आहे ह्याला मस्त आपण एकत्र करून घ्यायचं असं, जे वर येतं. आणि त्याच्यानंतर थोडंसं त्याच्यामध्ये पाणी टाकायचं, जेणेकरून एकदम पेस्ट होऊन जाईल. ते थोडंसं असं पाणी ॲड करून घ्या, पातळ होऊन जाईल छानसं. आणि जे कडाला उडलेलं राहतं डाळ जे उडलेलं आहे त्याला खाली टाकून घ्या. हे बघा, असं छानसं असं हाताला लावून बघायचं, एकदम छान असं पेस्ट झालेलं आहे. एकदम म्हणजे डाळ नाही पाहिजे, खूप छान असं पेस्ट करून घ्यायचं आहे तुम्हाला. बस आता सगळं आधी डाळ काढून घ्यायची, तोपर्यंत आपले पोहे पण काय होणार आहे, भिजून जातील मस्तपैकी. आणि मग तांदूळ आणि पोहे सोबत भिजू घालायचे आपल्याला, म्हणजे मिक्सरमधून काढायचं आहे. कळलं? आमच्या घरी इडली खूप आवडते सगळ्यांना, इडली. परत एकदाच मी भिजू घालते, पण त्याच्याने मग 2-4 आयटम होऊन जातात माझे, म्हणून मी जास्त भिजू घालते. डाळ भिजलेली गेली आहे, मग असं खूप एकदम फाईन पेस्ट होऊन जाईल त्याचा. पीठ बघा असं झालेलं आहे आमचं मस्त. आता ह्याला
सगळं एकत्र करून घ्यायचं आहे परत असं व्यवस्थित. आता हे सकाळी मस्त फुलून येणार आहे चांगलं. असे बघा असं पूर्ण व्यवस्थित असं करून घ्यायचं आहे. मस्त. आता ह्याला व्यवस्थित आपण झाकून ठेवूया असंच. मग सकाळपर्यंत बघा मस्त फुलून येणार आहे ते व्यवस्थित छान. पण गरम ठिकाणी ठेवा असं चालेल. मग ठेवू ह्याला. नंतर मग बघू उद्या इडली कशी होतात आपले. हे बघा आमचं जे पीठ आहे किती छान फुगलेलं आहे एकदम मस्त. अर्धा होता काल आम्ही काढलं होतं तर तुम्ही बघितलं असाल. आता किती छान फुगलेलं आहे पीठ. आता ह्याला एका पातेल्यामध्ये काढून घेऊ आपण जेवढं आपल्याला लागणार आहे तेवढं. बघा किती छान याची जाळी सुटलेली आहे. असे झाले ना मग तुमची इडली एकदम छान होणार आहेत बघा. हे बघा किती जाळी सुटलेला आहे. ह्याला मस्त एका ह्याच्यात काढून घेऊ आपण. ह्याच्यात थोडंसं मीठ टाकू आपण चवीसाठी. थोडंसं मीठ आणि थोडंसं किंचित सोडा टाकून घेऊ आपण. सोडा थोडंसं टाकायलाच पाहिजे अजून छान होतील तुमची इडली. थोडंसं पाणी टाकून याला अजून एकदा छान असं मिक्स करून घ्या. पाणी घेऊया. हे भांडं असेल तुमच्याकडे इडली लावण्यासाठी त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेऊ. ह्याच्यामध्ये लिंबू टाकू म्हणजे ज्याने काळा पडणार नाही. आता ज्याचे जे भांडे आहेत त्याला व्यवस्थित तेल लावून घेऊ आपण. असं गॅसवरती ठेवून दिलेला आहे छान. आता वेट करू एक 10 मिनटं. 10 मिनटानंतर परत तुम्ही त्याला वरचं टोपण काढून त्याच्यामध्ये असं चाकू हे करून तुम्ही बघू शकता इथे झालेलं आहे का नाही. तर 10 मिनटं वेट करू. आता मीडियम फ्लेममध्ये ठेवा, हाय नका ठेवू नाहीतर ते कच्चे कच्चे राहतील. 10 मिनटं ठेवू मग नंतर बघूया. मग दाखवते तुम्हाला. हे असं चाकूनी बघायचं त्याच्यामध्ये काही चिटकत नाही आहे म्हणजे आपले काही चिटकत नाही म्हणजे आपले इडली झालेले आहे. हे आपण बंद करून घेऊया. आणि हे पात्र वेगळं वेगळं ठेवायचे. गरम गरम इडली काढायचे नाही नाहीतर ते बिलकुल चांगले येणार नाही. ह्याला थंड होऊ द्यायचं. जर तुम्हाला खूपच घाई आहे तर तुम्ही एक काम करू शकता. असे कपड्यांनी ह्याला बाजूला ठेवू शकता आणि त्याला छानपैकी थंड होऊ द्यायचं आणि त्याच्यानंतरच काढायचं. नाहीतर इडली खराब होऊन जातील तुमचे तुटके फुटके. एकदम थंड होऊ दिल्या.